काय स्पोर्ट करतो हा सोड तापेला तो अदर सोडवे पड़ता जय जगन्नाथ रद्दा रागी सेटा भाई के दे बेकार मर जाइस रे देव हे माझी फिल्म चालूच नाही तर रे करला तर रे जेवर नाही सेकंड तार बसला सेकंड ती बस रमू यार बसली बोटका रे केंती ओटका रे कदो आचे बोलते काढ चौकी दे रे करे उस्ता रो रो मी तर मदरी गेला रे पाय देखलो